You say that I'm psychotic, but then you like it like that. It's like every time the conversation changes, and I want you right back, right back. You say that I'm hypnotic, and that I caught you like that. It's like every time I walk into the room, you know you want what I have, I have. Turn it on, turn it off. Can't tell if I love you right back. Moving. हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा उपयुक्त ठरणाऱ्या किचन टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर पहिली टिप म्हणजे स्वयंपाक बनवण्यापूर्वी किंवा किचनमध्ये जाण्यापूर्वी आपले केस नेहमी वरती फोल्ड करून बांधावे, म्हणजे स्वयंपाकामध्ये एकही केस येत नाही. तर ही माझी झाली पहिली टिप. दुसरी टिप म्हणजे किचनमध्ये जाण्यापूर्वी नक्की ॲप्रॉन घालावे, म्हणजे आपली जी कपडे असतात तर ती खराब होत नाहीत. आता किचनमध्ये गेल्यानंतर आपण भरपूर पाण्यामधली कामं करतो. भांडी वॉश करणं, भाज्या वॉश करणं किंवा काहीही स्वयंपाक बनवताना जास्त प्रमाणात पाण्यातच काम असतं, तर आपली कपडे खराब होतात. आपला ड्रेस किंवा आपली नायटी किंवा आपली साडी, तर असं ॲप्रॉन घातल्यानंतर आपले कपडे खराब होत नाहीत. तर नक्की हे फॉलो करावं. ही झाली माझी दुसरी टीप. आपण किचनमधली भांडी वगैरे साफ करतो आणि जे आपलं खरकटं असतं तर ते निघतं, तर त्यासाठी एक वेगळी प्लास्टिकची पिशवी करावी. कारण की जो आपला रेग्युलरचा कचरा असतो तो त्याच्यामध्ये टाकू नये. किती झालं तरी ते आपलं अन्न आहे, तर त्यासाठी मी वेगळी पिशवी करते आणि बाकी नॉर्मल कचऱ्यासाठी मी वेगळी पिशवी करते. तर आता चौथी टीप म्हणजे आपण हात वगैरे, भांडी वगैरे साफ केल्यानंतर किंवा भाज्या वगैरे साफ केल्यानंतर आपले हात ओले होतात, तर एखादा हँकी नक्की आपल्याजवळ आसपास ठेवावा. म्हणजे आपले ओले झालेले हात आपण त्या हँकीला पुसू शकतो, आपल्या कपड्यांना न पुसता. तर आता मला हँकी हँगिंग करण्यासाठी काही जागा अवेलेबल नाही, म्हणून मी विंडोमध्ये ठेवला आहे. तर आत्ता पुढची टीप म्हणजे आपण भांडी घासल्यानंतर किंवा वॉश केल्यानंतर आपली भांडी ओलसर असतात, तर आपण ते नितळण्यासाठी ठेवतो आणि ते नितळत असताना काही पाण्याचे डाग या भांड्यांवरती राहतात. तर ही भांडी साफ केल्यानंतर असं हँकीने जर पुसून आपण ठेवली तर त्याच्यावरती डागही राहत नाहीत आणि असं केल्याने आपला वेळही वाचतो. म्हणजे भांडी वॉश करून झाल्यानंतर आपण लगेच ती पुसून भांड्यांच्या जाग्यावरती ठेवतो. तर आता पुढची टिप म्हणजे जुनी कुर्ती किंवा टी शर्ट किंवा एखादी बेडशीट. तर आता माझ्याकडे जुनी कुर्ती आहे, तर हे ते पाहू शकता, ही एकदम जुनी कॉटनची कुर्ती आहे आणि तिला मी कट करणार आहे. तर आता मी सरळ करून घेते, ते पाहू शकता. आणि पुढच्या साईडने अशा छोट्या छोट्या टिकल्या आहेत. तर पुढची साईड आपल्याला नको पाहिजे, जी पाठची कॉटनची साईड आहे तर ती आपण घेणार आहोत. पाहू शकता ही कॉटनची कुर्ती. तर आता मी तिला कट करणार आहे. आपल्या या ज्या जुन्या कुर्त्या आपण वापरल्यानंतर फेकून देतो, तर तशा फेकून न देता या कॉटनच्या कुर्त्या खूप फायदेमंद ठरतात, उपयोगी ठरतात. म्हणजे अगदी किचनमध्ये नाही तर घरामध्येही खूप उपयुक्त ठरतात. तर आता ही कुर्ती मी अशी कट करून घेते. पाठची साईडच मी कट करून घेते. पुढचा जो कपडा आहे तर तो घेतला नाही आहे, पाठचा साईडचाच कपडा घेतला आहे. ह्या अशा जुन्या कुर्त्या असतील तर त्याचा वापर आपण असा करू शकतो. आता हे मी कट करून घेतल्यानंतर अगदी टी व्ही पुसण्यापासून, विंडो पुसण्यापासून, फ्रीज पुसण्यापासून याचा खूप फायदा आपल्याला होतो. लाद्या वगैरे पुसण्यासाठीही कॉटनच्या कपड्याचा उपयोग होतो. तर आता मी हे असे कट करून घेते आणि याचा वापर मी किचनमध्ये करणार आहे, किचन काउंटर पुसण्यासाठी. म्हणजे जे आपले चांगले हँकी आहे तर त्याचा वापर किचन काउंटर पुसण्यासाठी न करता असे छोटे छोटे कॉटनचे कपडे आपण किचन काउंटर पुसण्यासाठी करू शकतो. तर इथे मी हे 2-3 असे कपडे घेतले. आता इथं तुम्ही पाहू शकता किचनमध्ये पाणी काउंटरवरती सांडलं आहे. तर हा असा चांगला हँकी खराब न करता जे आपले जुन्या कुर्त्या असतील तर त्याचे जे कॉटनचे कपडे हे असे घ्यायचे आणि तेल वगैरे सांडलं किंवा एखादी भाजी वगैरे काही किचनमध्ये भरपूर गोष्टी सांडतात, तर ते पुसण्यासाठी आपण या कॉटनच्या कुर्तीचा वापर करू शकतो.
तर पुढची टिप म्हणजे आपले किचनचे जे बर्नर आहे, तर आत्ता मी माझी जी किचनची शेगडी आहे तर तिला साफ करून घेतले आणि तिचे जे बर्नर आहे तर खूप दिवस झाले हे बर्नर मी साफ केले नव्हते आणि त्याच्या जे डॉट आहे तर त्याच्यामध्ये कचरा जाऊन अडकतो. तर आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून किंवा महिन्यातून आपण हे करू शकतो. सोडा घ्यायचा आणि पाण्यामध्ये सोडा किंवा व्हिनेगर टाकायचा, म्हणजे त्या छोट्या छोट्या छिद्रांमध्ये जो काही कचरा अडकला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. 10 ते 15 मिनटं या पाण्यामध्ये ठेवायचा. आता मी सोडा टाकला होता आणि आपली जी नॉर्मल भांडी वॉश करायची किशी असते तर तिच्याने ते घासून घ्यायचं, म्हणजे जो काही कचरा अडकलेला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो. आणि हे पुसून असं व्यवस्थित सुकून द्यायचं आणि त्याच्यानंतर शेगडीला आपण हे बर्नर लावू शकतो. तर आता पुढची टिप म्हणजे प्लॅस्टिकची बॉटल आपल्या घरामध्ये भरपूर अशा पडलेल्या असतात आणि भरपूर नसल्या तरी एखाद दुसरी ही प्लॅस्टिकची बॉटल आपल्या घरात असते. तर आता तिचा मी वापर करणार आहे. तर हे असे कट करून घ्यायचे चाकूने, पाठची साईड आणि पुढची जी असते तर ती साईड आपण कट करून घेणार आहोत. चाकूने इझिली कट होतं. जरी चाकू नसेल तर तुम्ही कैचीने सुद्धा कट करू शकता. आणि हे असं कट करून घेतल्यानंतर हा जो मधला भाग आहे तर तो फेकून देऊ शकता किंवा त्याच्यामध्ये काही आणखी ऑर्गनायझिंग तुम्हाला आयडिया येत असतील तर तुम्ही करू शकता. तर आता ही जी बॉटल आहे तर हे असं एकात एक अडकवून तुम्ही पाहिला असेल, जो खालचा स्पेस होता आणि पुढचा स्पेस होता तर तो स्पेस मी असा एकात एक अडकवला. काही फेविकॉल वगैरे लावायची गरज नाही. अडकूनही एकदम व्यवस्थित टाईट अशी ही बॉटल बसते. तर या बॉटलमध्ये तुम्ही काही ऑर्गनाईज करू शकता, म्हणजे मसाल्यांपासून अगदी कडधान्यांपासून काहीही ठेवू शकता. दिसायलाही सुंदर दिसतं. आणि जर रेंटने राहत असाल तर ह्या गोष्टी खूप फायदेमंद ठरतात, म्हणजे वापरायच्या आणि अगदी काही दिवसानंतर आपण त्या फेकून देऊ शकतो. तर पुढची टिप म्हणजे आपल्या घरी चाकू, कैचा हे असतं तर याची काही दिवसानंतर धार जाते आणि घरच्या घरी आपण ते धार काढू शकतो. बाहेर अगदी पैसे खर्चून धार काढायची काहीही गरज नाही. एखादा स्क्रूड्रायव्हर किंवा एखादी जी पकड असते तर तिच्यावरती हा चाकू किंवा कैची अशी थोडीशी घासल्यानंतर तिला व्यवस्थित अशी धार येते आणि त्याचा वापर आपण आपल्या किचनमध्ये करू शकतो. तर आता मी सर्व माझ्या चाकूंना, कैचीला याप्रमाणे धार करणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी 2 ते 3 मिनटं हे असं उलटपालट करून घासून घ्यायचं, म्हणजे गेलेली धार घरच्या घरी आपण काढू शकतो. 5वी टिप म्हणजे आपल्याला आपलं किचन किंवा घर ऑर्गनाईज करायची खूप आवड असते, पण पैसे न खर्च करता आपल्याला ऑर्गनाईज करायचं असेल तर आता इथे माझ्याकडे एक ट्रे आहे. तर त्या ट्रेवरती मी अशा छोट्या छोट्या वस्तू ठेवल्यात, म्हणजे कप किंवा तुम्ही काही छोट्या छोट्या बॉटल वगैरे ठेवू शकता आणि आपल्या किचन काउंटरवरती आपण हे ठेवून आपलं किचन काउंटर ऑर्गनाईज करू शकतो. तर इथे पाहू शकता मी हे असं ठेवले. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.